अनंत टीदे रिफ्रेश हमी। मुख्यमंत्री कोण याच्या चर्चा झडत असताना आता आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय रवींद्र चव्हाण यांचं नाव माध्यमातून समोर आलंय। रवींद्र चव्हाण यांना दिल्लीत बोलावून घेण्यात आलं अशा बातम्या फिरत होत्या, मात्र यावर स्वतः रवींद्र चव्हाण यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या बातम्यांचं खंडन केलंय। या चर्चा नेमक्या काय होत्या ह्या पाहूया। दिल्लीत जे.पी. नड्डा यांच्या निवासस्थानी विनोद तावडे आणि जे.पी. नड्डा यांच्यात जवळपास 1 तास बैठक झाल्याची माहिती समोर आली होती। तसेच विनोद तावडे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यात देखील मुख्यमंत्री पदावरून चर्चा झाल्याचं सांगण्यात येत होतं। यावेळी भाजपचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे रवींद्र चव्हाण यांना देखील गुरुवारी दिल्लीत बोलावून घेतलं। त्यामुळे भाजपच्या वरिष्ठांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे। आमदार रवींद्र चव्हाण यांना देवेंद्र फडणवीस यांनीच गुरुवारी दिल्लीत बोलावून घेतलं होतं। पालघर दौरा अर्धवट सोडून रवींद्र चव्हाण दिल्लीत गेले। भाजप सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासोबत अमित शाह यांची बैठक झाल्यानंतर बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास काय प्रतिक्रिया उमटेल याची चाचपणी पक्षश्रेष्ठींनी केली। त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाबाबत आक्षेप असेल तर रवींद्र चव्हाण यांना संधी द्यावी अशी खेळी खेळली जाऊ शकते अशा बातम्या समोर येत होत्या। यावर रवींद्र चव्हाण यांनी मात्र स्पष्टीकरण दिलंय। सोशल मीडियावर पोस्ट टाकत त्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय। गेल्या 2-3 दिवसांपासून मी माझ्या डोंबिवली मतदारसंघातच आहे। सद्यस्थितीत डोंबिवलीकरांच्या भेटीगाठी घेत त्यांच्याशी संवाद साधतोय। या 2 दिवसात किंवा काल मध्यरात्री कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या भेटीसाठी दिल्ली अथवा अन्य कुठेही गेलेलो नाहीये। त्यामुळे कृपया प्रसार माध्यमांनी कोणत्याही प्रकरणाची शहानिशा करूनच बातम्या चालवाव्यात ही नम्र विनंती, अशी पोस्ट रवींद्र चव्हाणांनी केली आहे। त्यामुळे आता या चर्चा थांबतील अशी आशा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा